टू वाल्यानो कशें आसा बरें मा. तर आज आपल्या वांगडा आसा आमची आये आणि आई आज आपल्याक एक नवीन रेसिपी दाखवतली. तर आई काय दाखवतला आज? हळवाच्या गाठी. हळवाचे गाठी ही रेसिपी दाखवतली असा. तर आपण बघूया ती कशी करूची आती. ही आमच्या परसवातली अळूची पानं काढली, ती धुली आणि थोडा वेळ बावत ठेवली आणि त्याच्या आता गाठी करतो. ती कशा करूची दाखव गाठी. हे बघा कसे करते ती. अशी फाडायची. हे बघा अशी वळायची गाठी. आहे गाठी असे असे बांधायची. हे बघा सगळ्या पानांचे करून घेतलं ना. हा हे सगळ्या पानांचे करून घ्यायचे आणि नंतर शिजवायची. रात्री करून ठेवले तरी चालतात. हो. आता हे गाठी करून ठेवतलं आणि सकाळी राई लसूण घालून फोडणीत घालतलं. उद्या दाखवूया. उद्या दाखवूया. तर आज आपण काय बनवतलो? आता गाठी हळवाचे. हळवाचे गाठी हा, श्रावणाची बनवली जातं ना. हो. तर आता आपण तेल तापत ठेवलेला. हा तर आता आपण सुरुवात करूया. सुरुवात करूया. ते का राई टाकते. राई टाकतं. हा. एक चमचाभर राई टाकली. राई चमचाभर टाकले गरम तेलात. छान तडतडली. तडतड आणली की लसूण टाकतेलं. लसूण किती घेतलं तरी आपण? 5-6 पाकळ्या घेतलं ना. टाकू. हा. गॅस बंद केल्यानं का कमी केलं ना. मध्यम आता हिंग टाकतले. आधीवरती अळूच्या पाण्याचे तू गाठी बनवून घेतलं ना ते? हो आधी बनवून घेतलंय. धुवून ठेवलंय. आता हे हिंग टाकते लसणीवर. आता काय टाकतं त्याच्यात? जिरा. जिरा टाकतोय. एक चमचाभर जिरा जिरा टाकलंय आणि आता कांदो टाकते. कांदे किती घेतलं? कांदो एक मोठो. एक मोठा कांदो बारीक चिरून. हो बारीक चिरून घेतलंय. आता ह्याच्यात थोडा मीठ टाकतलंय. मग कांदो चांगलं फुलतलो. मीठ टाकल्यावर कांदो शिजता लवकर. लवकर. हा म्हणून मीठ टाकूचा. चवीपुरता मीठ टाकते. कांदो लाल होईल त्यात परतून घ्यायचो. हा व्यवस्थित. तर आता आपलं कांदो लालसर भाजून होता. हो. तर आपल्या काय हे दह्याचा अळू घेतलं. हो. तू खायच्या प्रकारचा घेतला ता सांग. परसुवातलाच घेतला. परसुवातला. हा परसुवातला अळू घेतला. त्याचे गाठी मारले बाववला नाही. आणि धुवून आता हे बावला म्हणजे आदल्या दिवशी काढून ठेवायची. आदल्या दिवशी काढला. दुसऱ्या दिवशी गाठी मारले आणि आता तिसऱ्या दिवशी बनवते. आणि या खायचा एका 13 म्हणतात ना. हा 13. हो. आता आपला कांदो भाजून होता लालसर. हो. कांदो व्यवस्थित भाजून होऊ गयो का मग त्याच्यात. आणि कोकणातली गणपती श्रावणात बनवली जाणारी भाजी असा. हो. आता काय ह्या पुढे काय टाकायचा? मसाला टाकल्यानंतर गाठी परत केले. चला त्याच्यात आता यो मसाला टाक. आपलं मालवणी मसालो. मालवणी मसाला भाजका. साधारण 1.5 चमचा टाकलं तू. हो. आता काय टाकतं याच्यात? गाठी टाकते हळवाचे केलेले. हा. आणि कधीतरी फोन कर देवाच्या फोनवर. हे आता गाठी आहे फोडणीत चांगले परत केले आणि थोडंसं पाणी मारून झाकण ठेवलं.
मीठ घातले कोकमा दिया कली सोला दी. तर ह्याच्यात आपण आता वरती गाठीव घातलो. हो. मसाला व्यवस्थित परतलो. परतलो फोडणी गॅस जरा बारीक केलो. आणि आता ह्याच्यात काय घालायचे? आता कोकमा घालते हा सोला घाल. सोला घालते. त्याला काय होता जरा रवा खाज वगैरे असतात तर ती कमी होते. कमी होता आणि चव येता. अगदी झटपट होणारी रेसिपी असा तर तुम्ही नक्की करून बघा. बघा आणि आमका कळवा. होय. आता ढाकणं ठेवते ह्याच्यात पाणी घालून आणि कमी करते. बावले का असे कोसळते तरी. तर आता त्याच्यात वाईट शिजवण्यापुरता पाणी घालते. साधारण 1.5 वाटी आपण पाणी पाणी घातलं. घातला हां. झाकण ठेवते. तर आता याच्यावर झाकण ठेवून किती वेळ शिजवायचे? एक 5-10 मिनिटं 5-10 मिनिट वापिली काय झाले. झाले ना. हं. तर आता झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनिटं शिजून घेऊया. शिजून घेऊया. आता आपण बघलो गाठी शिजलेली आहेत की नाही ती 5 मिनिटं झाली. आता आपण त्यात ओला खोबरा किसलेला घालूचा. हे बघा थोडा किसलेला घालते गाठीयात. आता थोड्या वेळात उतरणार. ती आपली तयार झाली. तयार झाली गाठी. काही आपल्या गाठी झाल्यात ना. तयार झालेत आता गाठी. चून घातला आणि आता उतरवता. तर आपल्या अळवाचे गाठी रेसिपी आता तयार झालेली असा. तर ती कशी वाटली ही आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.